विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. LMR लास्ट मिनिट रिव्हिजन नोट्स आणि आपण आता फिजिक्सची रिव्हिजन घेणार आहे. एक लक्षात घ्या, फिजिक्सला मला जास्त वेळ द्यायचा नाहीये. पुढचा 1 तासात होईल, 1.5 तासात होईल, एवढाच मी अभ्यास तुम्हाला करायला सांगणार आहे. आणि त्यानंतर लगेच एकतर मॅथ्स किंवा परत केमिस्ट्री घेतलं पाहिजे. मॅथ्स आणि केमिस्ट्रीच लक्षात घ्या. ओके. आणि एक्झाम मध्ये सुद्धा येत नसलेल्या क्वेश्चनला इमिजिएटली स्किप करायचं हे लक्षात घ्या. आता पहिलाच पेपर घेतलाय मी बघा, की त्यात मी तुम्हाला करायला सांगतोय गायरोमॅग्नेटिक रेशो. किती वेळ लागणार आहे? 5 मिनिटाचं काम आहे. मग एक्झाम मध्ये काय विचारतील? गायरोमॅग्नेटिक रेशोचं युनिट विचारतील, डायमेन्शन्स विचारतील, व्हॅल्यू नाहीत विचारणार, पण 8.8 इंटू 10 आहे. कुलोम पर केजी आहे. मग डायमेन्शन्स पण कळतील युनिटवरून. पण त्यांनी काय विचारलंय माहितीये का, की चार्ज टू मास रेशो दिलाय कॅपिटल ए आणि गायरोमॅग्नेटिक रेशो विचारलाय. आता चार्ज टू मास रेशोला त्यांनी ए म्हणलंय, पण गायरोमॅग्नेटिकचा फॉर्म्युला असा आहे ना, ई अपॉन ट्वाइस एम. मग ह्याला त्यांनी जर ए म्हटलं तर A/2 आन्सर विद इन मिनिट. कॅपॅसिटन्स, कॅपॅसिटरचा एकदम इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे बरं का. याचे पीवायक्यू शोधा थोडंसं. त्यांनी काय एक्झाम्पल मध्ये दिलंय माहितीये का, सुरुवातीला एअर कॅपॅसिटर आहे, त्याचा कॅपॅसिटन्स सी आहे. तिथं ऑइल इंट्रोड्यूस केलंय, त्याची के ची व्हॅल्यू, डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट व्हॅल्यू 5 आहे. मग कॅपॅसिटन्स 5 टाइम्स वाढणार. बरं, सुरुवातीला ऑइल होतं, ते रिमूव्ह केलं तर 5 टाइम्स कमी होणार आहे. सिम्पल. ते विचारतील एरियामध्ये चेंज येतील, डिस्टन्स बिटवीन प्लेट कमी जास्त करतील, पण हे इन्व्हर्सली हे डायरेक्टली समजून घ्यायचं. कोणता लॉ आहे सांगा? स्टीफन्स लॉ ऑफ रेडिएशन. मग इथं जो कॉन्स्टंट आहे तो स्टीफन्स कॉन्स्टंट आहे. त्याचं युनिट, त्याचं डायमेन्शन विचारलं गेलेलं आहे. ऑब्व्हियसली त्याच्यात k⁴ येणार आहे, अपॉन म्हणजे k⁻⁻⁴ युनिट मध्ये बघायचं. ऑप्शन कॅन्सल करायला शिका. मग पटकन काय करणार हा स्टीफन्स लॉ ऑफ रेडिएशन. मग ते रेट ऑफ लॉस ऑफ हीटचे प्रॉब्लेम पण करा. रेशो घ्यायचे प्रॉब्लेम त्याच्यात खूप आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर सांगतो फेज डिफरन्स. मग फेज डिफरन्सचे खूप फॉर्म्युले आहेत. ओके, 2πx अपॉन लॅमडा, 2π स्मॉल टी अपॉन कॅपिटल टी, ओमेगा टी. तुम्ही फेज डिफरन्स शोधून करा. प्रॉब्लेम जरा सुद्धा अवघड नाहीये. डिस्टन्स फ्रॉम ओरिजिन दिलंय, एक्स व्हॅल्यू दिले, मग 2πx अपॉन लॅमडा. ओके. इन्स्टंटेनियस टाइम दिलंय, मग पिरियड टाइम काढा, मग 2π कॅपिटल टी अपॉन स्मॉल टी. 2 y1 y2 दिलंय, ओमेगा 1 ओमेगा 2 कळतंय, n1 n2 बीट्सची फ्रिक्वेन्सी पण काढता येईल आपल्याला. ते शोध, त्या टाइपचे प्रॉब्लेम शोधून करा. हमखास एक्झाम मध्ये येणारा क्वेश्चन आहे लॉजिक गेट. अरे नीट सारख्या एक्झाम तर गॅरंटेड क्वेश्चन आहे. मग इथं मात्र ना सांगतो मी, इनिशियली हे क्वेश्चन स्किप करतो एक्झाम मध्ये, स्किप करतो. पटकन लगेच लगेच कळत असेल तर ठीक आहे रे, म्हणजे ट्रूथ टेबलची वेळ येते की नाही, किंवा ह्याच्यापासून कुठलं गेट तयार होईल, ह्याचं आउटपुट काय असेल, त्याचं डोकं शाळात ठेवण्याची गरज आहे. इनिशियली आपण फक्त जे पटकन जमणार आहे ते करतोय आपण, ठीक आहे. आता नंतर मात्र मी तुम्हाला सांगतो, ही जी कन्सेप्ट आहे ना, लिफ्ट, इलेव्हेटर, अतिशय महत्वाचे. लिफ्ट मध्ये सिंपल पेंडुलम आहे. ओके. मग पिरियॉडिक टाइम. आता सिंपल पेंडुलमच्या पिरियॉडिक टाइमचा फॉर्म्युला आहे 2π√L/g. पण मी इथं जी आणि हे ऍक्सिलरेशन याच्यामध्ये प्लस मायनस लिहितोय. काय ते कळालं का? लिफ्ट वरती जात असेल तर काय, आणि डाऊनवर्ड जात असेल तर काय, प्लस का मायनस करा तुम्ही, लक्षात घ्या. हा हमखास येणारा प्रश्न आहे. सीपी मायनस सीबी इक्वल्स टू आर आणि गॅमा इक्वल्स टू सीपी अपॉन सीबी असेल तर इथं सीपीची व्हॅल्यू विचारतील. अरे करायचं काय सांगतो, गॅमा, आता सीपीची व्हॅल्यू गॅमा सीव्ही जर मी तर टाकली, गॅमा सीव्ही मायनस सीव्ही इक्वल्स टू आर. सीव्ही यातून कॉमन काढा, गॅमा -1 अपॉन करा. तो प्रश्न विचारलाय. व्हॅल्यू वगैरे काही देत नाही तुम्हाला, फक्त दोघांवरून सीपी नाहीतर सीव्ही विच ऑफ द फॉलोइंग इज अ करेक्ट रिलेशन असं विचारतील. व्हेरिएशन ऑफ जी हे कराच एकदा बरं का बाळांनो. हा प्रश्न सारखा येतोय डेप्थचा. त्याचा फॉर्म्युला काय? 1 - d अपॉन आर. जर सॅटेलाइट व्हेरी क्लोज टू, किंवा तो जो हाईट खूप कमी असेल तर फॉर्म्युला आहे 1 - ट्वाइस h अपॉन आर. ते असं विचारतील की कुठल्या डेप्थला हाईट वर असणारी व्हॅल्यू आणि हिथं असणारी व्हॅल्यू इक्वल येतील, मग दोघांना कम्पेअर करा. डी इक्वल्स टू ट्वाइस एच जेव्हा असतं तेव्हा ते दोन्ही व्हॅल्यू इक्वल असतात. मग किती प्रश्न आहेत? 8 प्रश्न आहेत. अजून देणार आहे थोडस. तुम्हाला सांगतो, वेलॉसिटी दिले, फ्रिक्वेन्सी दिले, मग वेवलेंथ मिळाली ना. वेवलेंथ म्हणजे काय? डिस्टन्स कवर्ड इन 1 व्हायब्रेशन. त्यांनी विचारले डिस्टन्स कवर्ड इन एक्स व्हायब्रेशन. मग व्ही अपॉन एन म्हणजे लॅमडा, डिस्टन्स कवर्ड इन 1 व्हायब्रेशन. मग एक्स व्हायब्रेशन मध्ये डिस्टन्स कव्हर होणार आहे एक्स व्ही अपॉन एन. सिंपल. मोमेंट ऑफ एनर्जी याला अर्धा तास रिवाइज करा. रिंग, डिस्क, रॉड, ठीक आहे, स्पियर मध्ये हॉलो स्पियर, ठीक आहे, सॉलिड स्पियर, पुस्तकात एक चार्ट आहे. आणि माझी इच्छा आहे, रोलिंग मोशन इम्पॉर्टंट आहे बरं का. या ठिकाणी असणारी टोटल एनर्जी वगैरे.
ओके. आणि ते कायनेटिक एनर्जी, रोटेशनल कायनेटिक एनर्जी, लिनियर, त्याचा रेशो, व्हॉट फ्रॅक्शन ऑफ टोटल एनर्जी इज कायनेटिक लिनियर, व्हॉट फ्रॅक्शन ऑफ टोटल एनर्जी इज रोटेशनल, असं विचारतील. वेळ लागू दे करा. सेमी कंडक्टर टॉपिक काढा आणि खरोखर ना टेम्परेचरमुळं सेमी कंडक्टरच्या रेझिस्टिव्हिटी आणि कंडक्टिव्हिटी मध्ये काय फरक होतो हे शोधा. ऍक्च्युली सांगू का, कंडक्टर आणि सेमी कंडक्टर मध्ये एकदम उलट फरक होतो, शोधा. क्रिटिकल अँगल, तुम्हाला माहिती आहे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन 10th मध्ये पण झालेला. ओके. मग क्रिटिकल अँगल अतिशय महत्वाचा आहे. त्याचा फॉर्म्युला असं तर नाही ना बाळांनो की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इक्वल्स टू 1/sin सी क्रिटिकल अँगल. मग तुम्हाला ना आता मी होमवर्क काय देतोय बघा, की तुम्ही हे जे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे की नाही, साइन आय अपॉन साइन आर, हा पण एक फॉर्म्युला आहे. त्याच्यानंतर अजून काय सांगा बघू फॉर्म्युले त्याच्यात. वेव्हलेंथचा रेशो आहे, म्हणजे बघा व्हेलॉसिटी इन एअर अपॉन व्हेलॉसिटी इन दॅट मीडियम, वेव्हलेंथ इन एअर, वेव्हलेंथ इन मीडियम किंवा 1/sin सी. हे फॉर्म्युले आहेत, हे कम्पेअर करून प्रॉब्लेम असतात, इझी एकदम. नेक्स्ट मी तुम्हाला सांगतो फोटो आईन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन. त्याच्यानुसार ठीक आहे, मी आता अर्ध लिहितो, जरा लक्षात घ्या. इथं जो ह्या पेपरमध्ये आलेला प्रश्न तुम्हाला सांगतो. फोटॉनच्या एनर्जीचा फॉर्म्युला काय रे? एच सी अपॉन लॅमडा. ठीक आहे, त्याला जर मी टाइम न डिवाइड केलं तर पॉवर मिळेल. म्हणजे मी हा झाला पॉवरचा. पण एकाच फोटॉनची ना, मला नंबर ऑफ फोटॉनची पॉवर दिले पी समजा, मी तर एन मल्टिप्लाय करणार. आणि त्यांनी विचारलंय काय, की नंबर ऑफ फोटॉन विचारलंय. मग आन्सर दिले काय माहितीये का, पी लॅमडा टी अपॉन एच सी. काय अवघड आहे, फॉर्म्युला तर डिराईव्ह करायचा आहे ना. आता YouTube वर सर्च करायचं सह्याद्री ट्युटोरियल्स आणि एमसीजी ऍज अन अॅमीटर, एमसीजी मुव्हिंग कॉइल गॅलव्हॅनोमीटर ऍज अन व्होल्ट मीटर. ओके. तुम्हाला सांगतो मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथचा फॉर्म्युला एन आहे, तो विचारलाय त्यांनी. पण हे तुम्हाला होमवर्क दिलंय, शोधा. तुम्हाला सांगतो व्हॉट फ्रॅक्शन ऑफ करंट फ्लोज थ्रू गॅलव्हॅनोमीटर असं विचारलं. ओके. मग आय जी अपॉन आय, एस अपॉन एस प्लस जी आहे का बघा. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की सोपे सोपे न्यूमेरिकल्स आहेत त्याच्यावरती, काही अवघड नाही आहेत. मग हे करा. आणि 17 कन्सेप्ट तुम्हाला करायचे. हे कशातलं आहे, ऑसिलेशन मध्ये. मग मला सांगा, मग के बाय एम रूट मध्ये म्हणजे ओमेगा, ओमेगा म्हणजे कोण, 2 पाय अपॉन टी. म्हणजे टी म्हणजे कोण येणार आहे, 2 पाय अंडर रूट एम अपॉन के. मी तुम्हाला सांगू का, मी जो पेपर सिलेक्ट केलाय ना, ओके, पहिलाच पेपर आहे, लक्षात घ्या. ओके. तर पहिलाच प्रश्न या कन्सेप्ट वरती आहे आणि दिलंय काय माहितीये का, मास M1, स्प्रिंग दिलंय, स्प्रिंग इज पुल्ड स्लाइटली डाऊनवर्ड डायरेक्शन रिलीज. त्यावेळेचा पिरियड आहे T1. इफ द मास इज इन्क्रीज बाय M2, the time period becomes T2, and the ratio of M2 upon M1 विचारलंय. स्प्रिंग तीच आहे, स्प्रिंग कॉन्स्टंट चेंज होणार आहे का, नाही. त्यांनी विचारलंय काय, M2 अपॉन M1 विचारलंय. तुम्हाला सांगतो की पहिल्यांदा त्यांनी काय दिलंय सांगतो बघा, मी सरळ सांगतो, लक्षात घ्या. T1 अपॉन T2 दॅट इक्वल्स टू रूट मध्ये M1 अपॉन M1 प्लस M2. मग काय करणार, स्क्वेअर करा, रूट कॅन्सल होईल. त्याच्यानंतर तुम्ही काय करा, इन्व्हर्ट एंडो करा. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, कसेही सोडा. मग स्क्वेअर करून नाही दाखवतो तुम्हाला मी, स्क्वेअर करू ना बाळांनो. ठीक आहे. बघा मग काय येणार आहे, T1 स्क्वेअर, इथे लिहितो पहिल्यांदा, T1 स्क्वेअर अपॉन T2 स्क्वेअर दॅट इक्वल्स टू M अपॉन M1 प्लस M2. त्यांनी विचारलंय सांगतो M2 अपॉन M1, M2 अपॉन M1 कसं करणार, रेसिप्रोकल करा. T2 स्क्वेअर अपॉन T1 स्क्वेअर दॅट इक्वल्स टू M1 प्लस M2 अपॉन M1. पण M1 सेपरेट करा ना, आलं का लक्षात, हे विचारलंय. बरं याला कॅन्सल, 1+1 काय करा, -1. इकडे क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. कळालं, सिंपल. पण मी तुम्हाला सांगतो बाळांनो, मी पूर्ण पेपर दिलेला नाहीये, मी आपल्याला जमेल तेवढे क्वेश्चन रिवाइज करायला सांगतोय. पण नुसता एक प्रॉब्लेम सॉल्व्ह केला की रिव्हिजन झाली नाहीये, त्या टाईपचे क्वेश्चन अजून बघितले पाहिजेत आणि तुम्ही बघताय मला माहिती आहे. ठीक आहे. व्हिडिओ अतिशय छोटा करण्याचा माझा प्रयत्न आहे, कारण ही स्टेज तासन तास युट्यूब वरचे व्हिडिओ बघून अभ्यास करणारी मुलं आहेत. ओके. बोर्डच्या वेळेस पण ती स्ट्रॅटेजी त्यांना जमली होती. पण माझ्या मते, माझं मत सांगतो, मी लादणार नाही कोणावर. माझं मत आहे ही वेळ स्वतःहून अभ्यास करण्याची आहे. जेवढं स्वतःहून कराल, मी म्हणतो जेईला बघितलं मी 12 तासाचं लाईव्ह लेक्चर. अरे पण ते सगळा शिक्षक कुणी मी घेऊ शकत नाही, कुणी घेऊ शकत नाही 12 तासात फिजिक्स सारखं. आपल्याला आपल्या स्पीडने गेलं पाहिजे ना. माझं मत आहे, मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे. मग करा प्रश्न लगेच 1.5 तासात केमिस्ट्रीचा व्हिडिओ मिळणार आहे. ऑल द बेस्ट. धन्यवाद.